जय शिवराय मित्रांनो आपले स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल कॉम्पेअरिंग जीबीमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पॉलिटिकल पार्टी कंपॅरिझन करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्या अगोदर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. आम्ही असेच कॉन्टेंट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कंपॅरिझन करणार आहोत शिवसेना या पक्षाशी. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम पाहूया आपण यांचे पार्टी फ्लॅग. तर हा आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजे मनसेचा पार्टी फ्लॅग व हा आहे शिवसेनेचा पार्टी फ्लॅग. आपण पाहू शकता. आता आपण पाहणार आहोत इलेक्शन सिम्बॉल. रेल्वे इंजिन हे मनसेचे इलेक्शन सिम्बॉल आहे, तर धनुष्यबाण हे शिवसेनेचे इलेक्शन सिम्बॉल आहे. आता आपण पाहणार आहोत फाउंडर. मनसेचे फाउंडर आहेत राज ठाकरे, पर शिवसेनेचे फाउंडर आहेत बाळ ठाकरे. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत यांचे शॉर्ट फॉर्म. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे MNS, तर शिवसेनेचे SS असा शॉर्ट फॉर्म आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया प्रेसिडेंट. मनसेचे प्रेसिडेंट राज ठाकरे, तर शिवसेनेचे उद्धव ठाकरे प्रेसिडेंट आहेत. आता आपण पाहणार आहोत लोकसभा लीडर. मनसेचे ना, तर शिवसेनेचे विनायक राऊत आहेत. आता आपण पाहणार आहोत राज्यसभा लीडर. मनसेचे ना, तर शिवसेनेचे संजय राऊत राज्यसभा लीडर आहेत. आता आपण पाहणार आहोत फंडेड म्हणजे सुरुवात. मनसेची 9 मार्च 2006 म्हणजे 15 इयर्स ॲगो, तर शिवसेनेची 19 जून 1966 म्हणजे 55 इयर्स ॲगो. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत हेडक्वार्टर्स. मनसेचे हेडक्वार्टर्स दादर मुंबई, तर शिवसेनेचे हेडक्वार्टर्स पण दादर मुंबई येथे आहे. आता आपण पाहणार आहोत स्टुडंट विंग. मनसेचे स्टुडंट विंग उपलब्ध नाही, तर शिवसेनेचे स्टुडंट विंग भारतीय विद्यार्थी सेना असा आहे. आता आपण पाहणार आहोत यूथ विंग. मनसेचा यूथ विंग उपलब्ध नाही, तर शिवसेनेचा यूथ विंग आहे युवा सेना. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत अलायन्सेस म्हणजे युती. मनसेची कोणासोबत ही युती नाही, तर शिवसेनेची महाविकास आघाडी ही महाराष्ट्रामध्ये आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत लोकसभेच्या सीट्स. सर्वप्रथम पाहूया राज्यसभा सीट्स. मनसेच्या 0 सीट्स आहेत, तर शिवसेनेच्या राज्यसभेच्या 3 सीट्स आहेत. आता आपण लोकसभेच्या सीट्स पाहणार आहोत. मनसेच्या लोकसभेच्या 0 सीट्स आहेत, तर शिवसेनेच्या 18 सीट्स आहेत. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत सीट्स इन द स्टेट लेजिस्लेटिव्ह असेंब्लीज. तर मनसेच्या 1 सीट्स महाराष्ट्रामध्ये आहे, तर शिवसेनेच्या 57 सीटा महाराष्ट्रामध्ये आहेत. तर मित्रांनो, तुम्ही राज ठाकरेचे व उद्धव ठाकरेचे या दोघांपैकी कोणाचे समर्थक आहात व तुम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना या शिवसेनेला समर्थन करता, आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.